पुरवणी मागण्या काहीतरी 40 का 24 हजार कोटीच्या होत्या. आत्ता 55 हजार कोटीच्या पुरवणी मागण्या आहेत. त्यामुळं प्रचंड वारेमाप आश्वासनं द्यायची, 100 कोटीचं काम जाहीर करायचं, 2 कोटी त्याला द्यायचे आणि त्यानंतर त्याचं टेंडर काढायचं, मग काम पुढं 4 वर्ष चालेल. अशी सध्या अनेक प्रकल्पांची परिस्थिती आहे. तशी 600 कोटी रुपये हे त्या कामासाठी द्यायचं ठरलेलं होतं, आम्ही ऐकलेली बातमी आहे. पण आज छत्रपती संभाजी महाराजच म्हणत असतील की निधी अपुरा आहे, तर हा फक्त संभाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांचाच अनुभव नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना हा अनुभव आता हळूहळू यायला लागेल. सर, मराठा आरक्षणासंदर्भात काही चर्चा? आज आम्ही विधानसभेच्या अध्यक्षांशी चर्चा केली आणि मंगळवार किंवा बुधवारी, मंगळवारी दाखवून कदाचित मंगळवारी या अवकाळी पावसाची वगैरे चर्चा जर लांबली तर मग बुधवारपर्यंत ही चर्चा होईल असं अध्यक्षांशी आम्ही चर्चा केली. त्यावेळी अध्यक्षांच्या बरोबर चर्चा करून आम्ही ठरवलेलं आहे, त्यांनी आम्हाला सूचित केलेलं आहे. आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासंदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे. राज्य सरकार तसं काही